दुधात सांग ह्याला सांग त्यांना आमच्या बाबा माझा भाव येतात त्याचा क्वारंटाईन करू नको शाळेत नको एका ठरवल्यानंतर दुसरं कोणतं लोक माझ्या पण घरात आणणार त्याच्यात गावाकडे काय त्याची भांडणं झाली आणि एखाद्या तोंडाकडे एखाद्या तोंडाकडे अशी गोष्ट झाली. मुंबईत का नाही झाली मुंबईत आजच्या ह्या दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये बघा मुंबईचा माणूस गावाकडे येऊन मागत नाही. कशा मागच्या लॉकडाऊन मध्ये त्यांची अशी हालत झाली की आपल्या भावकीच्या लोकांनी आपल्या माणसाला लागतंय त्यांची भांडी कुठे ठेवायचे घेऊन त्याच्यात बत्तायचे डाळ म्हणा भात म्हणा सगळं बुकू बत्तायची अशी अवस्था म्हणजे त्या बघून कसा किळसपणा वाटत होता. मोठी माणसं येणार आणि ती शेवटी त्या शाळेत राहणार कोणाकडे बघी ठेवायची बिजल टकमका. आणि पहिला लॉकडाऊन मध्ये 28 दिवसाचा होता निदान 14 केलेली मग काहीतरी 8 दिवसावर 5 दिवसावरती असा येईल. मग त्या भीतीनंतर मुंबईचा माणूस गावाकडे येऊचे त्या लॉकडाऊन मध्ये वाट बघितली. आता तुम्ही सकाळी 6 वाजता असून निघतात ते लॉकडाऊन घरात आपण राहावं त्यापेक्षा गप्प निघायला नाही परवाडा विचार तुम्ही आता केला. एका घटकेत काय होत नाही आपण सांगता येत नाही. आता हे आम्ही तर 2 घटका म्हणतो घटकेत माणसाचं भरवतो नाही. तसंच का सोन्याच्या लंकेचा मालक रावण त्याचा काय झाला गर्व झालो घमेंड झाली स्वतःच्या ताकदीची घमेंड झाली. म्हणून बघा माणसाने जेव्हा पण आपल्या दरवाज्यात 1 अक्षरी मी 2 अक्षरी गर्व आणि 3 अक्षरी घमेंड याचा झाड केव्हा लावू नये आणि त्या उगवा देऊ नये. त्याला पाणी बिणी घालायचं नाही. जास्त पाणी बिणी घालतात की ते सगळीकडे फोकावताना आणि आजूबाजूच्या माणसाच्या काय विचारणार नाही असा वाटतं. तेव्हा ह्या 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. असावा माणसाकडे नम्रता 3 अक्षरी नम्रता आणि 4 अक्षरी स्वाभिमान ह्या गोष्टी असाव्या. दोन घडी का पाहुणा तोरण देवी तोरण देवी तोरण देवी सोन्याची पुन्हा
येत नाही, वेळ आणि काळ सांभाळून येत नाही. एखाद्या माणसावरती वेळ येतात पण काळ इलेलं नसता, काळ काहीतरी मिटिंगला असता. आता वेळ येतात तेव्हा काय होतं, एखाद्या माणसाला अटॅक येतो की काय आपण पटकन एखाद्या रिक्षावाला बोलावला आणि डॉक्टर बोरफळ काढकडे घेऊन जाऊया बाबा. बोरफळ काढ सांगतो लोक माझ्याकडे बाबा याचा काय होता नाही, याचा कणकोलीत घेऊन जावा. बघा ॲम्ब्युलन्स बोलवणार कणकोलीत घेऊन जाणार, कणकोलीवर मंजुळशा अरे पण माझ्या आमच्याला काय होता नाही, एका कोल्हापुरात नंतर मुंबईत घेऊन जावा. म्हणजे ही वेळ चालू आहे, काळ येऊनच नाही. त्याका मोठी मिटिंग आहे, आता काय काय कशी काढू येणार त्याची मिटिंग असते. सगळे गुरफाटलेलो असतात. तो मुंबईत जाऊन किंवा कोल्हापुरात जाऊन ह्याच्यावरती इलाज होता आणि योग बरोबर होता. म्हणजे काय फक्त वेळ इलेली असतात, काळ इलेलं नसतं. पण जेव्हा काळ आणि वेळ दोघे जण येतात ना तेव्हा वेळ पुढे असतात आणि काळ पाठीमागे असतात अशी धरून. तो मग पटकन उडा होता, मग काय इलाज होत नाही का. इलू वाटतात की गेलो बसलो नाही बसलो. दोघे जण जेव्हा एकदम येतं तेव्हा कोणाचा काय चालत नाही. शेवटी माणसात काय जन्म घेतल्यानंतर एकदा अवताच असतात. तेव्हा माणूस जन्म घेता तो परतीच्या प्रवासासाठी जन्म घेत असता. जन्मता तेव्हा काय असता, औशीच्या उदरात असता. औशीच्या उदरात तेव्हा काय सांगतात तेव्हा की बाबा तेव्हा मग लवकर तू बाहेरच्या जगात घेऊन ठेव. 9 महिने 9 दिवस 9 घंटा भरले की तो बाळ बरोबर जन्मात येता. जन्मात गेल्यानंतर ताबडतोब बघा आजूबाजूला लक्ष पडतात येतो. म्हणजे त्या याच्यात कळत असतात. पण ऊन मारू पाऊस घेऊन जरा लागलो घेऊ छान नाही म्हणता ह्या काय खरा दिसत नाही. तिच्या पडत कसा असतात त्या माहिती नाही पडत का, बाहेर गेल्यानंतर माहिती पडतात. ह्या काय खरा नाही. जाऊया आपण परत लवकर जाऊया. पण तो लवकर जाऊचा प्रवास जो असता ना तो लय कठीण असता. परतीचा प्रवास लय कठीण असता. येऊचा प्रवास जास्त नसता. 9 दिवस 9 महिने 9 घंटे एवढा झाला की का झाला. पण जाऊचा प्रवास लय मोठा असता आणि तो म्हणजे लय एवढं फिरण जाऊचा असताना लहानाचं मोठं होत असता. मोठं होऊन झाल्यानंतर त्याचा परत पुन्हा शालेय शिक्षण पुरा करत असता. त्या शिक्षण पुरा झाला की मग त्याचा नोकरी व्यवसाय करत असतो. नोकरी व्यवसाय झालं की मग लगीन बिगीन वाढणार. लगीन झालं की म्हणजे पोरगी टोळगी वाढणार. पोरगी टोळगी झाली की मग त्यांच्या परत लगीन बिगीन परत करून देऊ का त्यांची आणखी परत पोरगी सांभाळून एवढा सगळा करून मग बिचारीची म्हातारी या कोणात एक आणि ह्या कोणात एक एकमेकाकडे टकमका बघित होते. सून आणि जिरक्या सुनाकडे सुन असं इलो की काय देत की ना दिल्याने तर दिले नाही तर त्यांचा काहीतरी झालेला असलं तर ही दोघा जण एकमेकाच्या कोणाकडे बघत राहते. एकाची अवस्था माहिती महिलाची कुत्र्याची अवस्था ती. बालपण गेलं हो खेळा तारुण्य जाते उभ्यात म्हातारपण जाते उभ्या झाला तर रामकृष्ण हरी असं एक गजेला. बालपण खेळा तारुण्य पिळा आणि म्हातारपण उभ्या झाला तर रामकृष्ण हरी. 3 अवस्था माणसाची. पहिली अवस्था बालपण, हेपणाची अवस्था माकडाची. माकड आज ह्या झाडावर ना त्या झाडावर माकडाचा घर नाही जाणार. असं उडी मारी खेळत जीवन जगत असता आणि खेळत खेळता तो आपला संसार करीत असतो. 20 वर्षा माकडाची त्या माणसाच्या अंगात असतो. दुसरी अवस्था बैलाची. केव्हा होता, जेव्हा लग्न होता मुलाचा तेव्हा त्याची सुंदर आयुष्य असता तो बैलाची अवस्था जगत असता. की हानता तेवढा पुरत नाही. आज काय आणल्यान उद्या काय आणल्यान 100 रुपये सकाळी कमवले तर संध्याकाळी ते 100 रुपये रवत नाही. अशी अवस्था असते. म्हणजे काय बैलाची अवस्था. शेतकरी बघा शेती करता तो बैलाच्या वयोमानाचा विचार करीत नाही. ह्या वर्षी एकाची अर्ज केल्यानंतर त्या वर्षी तिसऱ्याची अर्ज करणार. म्हणजे 2 झाले की पुढच्या वर्षी अजून तिसऱ्याचा वाढवणार. त्या बिचारा बैलाचा वयोमानाचा विचार न करता शेती करीत असतो. म्हणजे करता तेवढा पुरत नाही. आपण काय करतो हानतो पगार घेतात तो पुरतो का आपल्याला नाही पुरत. अशी होत. तिसरी अवस्था काय तो कुत्र्याची. कुत्र करतो सकाळी रात्रभर शेतात राबून तळ्यात येऊन अंगाला सकाळी वाचणार. बसतो की आपलं मालकाने काय घातल्यानंतर नाही घातल्यानंतर त्यांचा काय झालेला असल्या घरात दाराच्या पाठीत थोडी दांडको काढणार आणि दुसऱ्याच्या पाठीत घालणार. तर कुत्र्या मगच पळायला लागतात. ही कच्ची अवस्था माणसाची, कुत्र्याची अवस्था म्हातारपणी. तर त्या वेळेनुसार आपण चाललं पाहिजे.
त्यांचे कान फुगले की मग झाला. आपण किती पण करा एखाद्यासाठी विश्वास दाखवा, किती पण विश्वास दाखवा, काय पण करा, पण त्याचा कामापुरतो मामा, कामापुरतो मामा अशी अवस्था आजच्या परिस्थितीमध्ये. एखादा समजा मुंबईवालो माणूस आणि तो मुंबईवालो सारखं सारखं आपलं गावात येता आणि याच्या एखाद्याकडे राहता, तो येणार माणूस तो पैसा अडकून येतो लोकांना, त्याचा समंजसपणा असतो, तो पैसा अडकून येतात. पैसा अडकून सुद्धा जर त्या माणसाला ओळख रवली नाही मग त्याचं काय खरा नसतं. म्हणून म्हणतो कोण गुणाचा नादगी